आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। ज्यावेळी शिवसेना पक्षात फूट पडली तेव्हा वैभव नाईक यांच्या दारात 50 कोटी रुपये आणि मंत्रिपदाची ऑफर चालून आली होती। मात्र मातोश्रीशी गद्दारी करण्यापेक्षा त्यांनी निष्ठेला महत्त्व दिलं, असा खळबळजनक आणि भावनिक खुलासा ठाकरे शिवसेनेचे पक्षाचे पदाधिकारी कृष्णा धुरी यांनी केलाय। कुडा इथं माजी आमदार वैभव नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते। यावेळी धुरी यांनी राजकीय संघर्षाच्या काळातील पडद्यामागच्या घडामोडींवर प्रकाश टाकलाय। तसंच एक आमदाराचा किस्सा पण सांगतो की ज्यावेळी आमचा पक्ष फुटला त्यावेळी आमदार साहेबांना एक मोठा आमिष मोठे नेत्यांकडे फोन आलेले होते, आमच्याकडे या तुम्हाला 50 कोटी देतो, मंत्रीपद देतो। पण आमदार साहेब कुठेही त्या आमिषाला बळी न पडता आमदार साहेबांनी मला एक फोन केलेला, कृष्णा असं आहे की मंत्रीपद देत आहेत, 50 कोटी देत आहेत, काय करूया। मी सहज बोलून गेलो 100% घेऊन टाका। पण साहेब का मला काय बोलले, कृष्णा तसं नाही, खरं तर माझी आज ही किंमत आहे ती ठाकरे कुटुंबामुळे। त्याने मला जर आमदार केलं नसतं तर एवढे मला 50 कोटी आणि मंत्रिपद कुठे मिळालं नसतं। तर भविष्यात मी जाग्यावर आलो तर याच्यापेक्षाही मोठं काही मिळू शकतं। असे आपले कट्टर आमदार, खरं तर महाराष्ट्रात त्यांची ही ख्याती आहे की निष्ठावंत आमदार म्हणून वैभव नाईक यांचं सगळीकडे नाव गाजतंय। खरं तर साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्याकडून तुम्हाला भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा। भविष्यात आपण महाराष्ट्राचं नेतृत्व कराल हे 100% खरं आहे आम्ही त्यासाठी मनापासून प्रयत्न करणार। तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो। जय हिंद।